सामान्य धनंजयजी संदेश आहे. सामाजिक न्याय मंत्री पालकमंत्री भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त आज इथे उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, पत्रकार, बांधव, नागरिक बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण राज्यघटना स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आणली. भारतीय संविधानाची पुरेशी माहिती नागरिकांना असणे आवश्यक. भारतीय राज्यघटनेतील मूलतत्वांची व्याप्ती व सर्वसमावेशकता सर्व नागरिकांना समजणे गरजेचे आहे. त्याचबरोबर घटनेतील न्याय, स्वातंत्र्य, समानता व बंधुता ही मूलतत्वे समाज मनावर कोरली जावीत यासाठी संविधानाचा परिपूर्ण परिचय नागरिकांना होणे आवश्यक आहे. यासाठी आजपासून दरवर्षी होणाऱ्या ध्वजारोहण कार्यक्रमापूर्वी भारताच्या संविधानातील उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
भारतीय संविधानातील मूल तत्वे, संवैधानिक हक आणि कर्तव्य स्वतंत्र भारताचा नागरिकांना संस्कारित करणारी आहेत। त्यामुळे नागरिकांच्या मनात याची रुजवणूक झाल्यास जबाबदार, सुजाण व सुसंस्कृत नागरिक घडवण्यास मदत होईल। भारतीय प्रजासत्ताक दिन आज संपूर्ण देशभरात उत्साहात व आनंदाने साजरा केला जातो। हा दिवस लोकशाहीचा उत्सव, विविध प्रयत्नांमुळे आपली लोकशाही अधिक मजबूत होत आहे। या वर्षामध्ये आणि यापुढेही होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये सर्व मतदारांनी राष्ट्रीय भावनेतून सहभाग घ्यावा, तसेच आपल्या बरोबर सहकाऱ्यांनाही मतदानाच्या कर्तव्यासाठी प्रोत्साहित करावे, हे मी यानिमित्त आपल्या सर्वांच्या समोर नमूद करू इच्छितो। नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी कर्जाच्या दुष्टचक्रात अडकला, अशा शेतकरी बांधवासाठी राज्य शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना घोषित केली आहे। शेतकऱ्यांना कर्जमुक्त करताना कुठलीही अट नको, त्यांना रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नाही, सन्मानाने कर्जमुक्तीचा लाभ मिळावा अशा प्रकारे ही योजना आखली आहे। शेतकऱ्याला काही देतो यापेक्षा शेतकऱ्यांचे आशीर्वाद आपण घेतो आहे, या भावनेपोटी कर्जमुक्तीची ही योजना राबवली जात आहे। जिल्हास्तरीय यंत्रणांनी ही भावना लक्षात घेऊन योजनेची अंमलबजावणी करावी। ही भावना लक्षात घेऊन ही योजना प्रत्यक्ष अंमलात आणण्याचे काम क्षेत्रीय यंत्रणांचे आहे। त्यांनी वेळपत्रकानुसार ही योजना पूर्ण करण्यास प्राधान्य दिले पाहिजे, असे मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर सूचित करतो। या माध्यमातून माझ्या बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार असा मला या ठिकाणी मनापासून विश्वास वाटतो। या योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले कर्ज खाते आधार संलग्न करून घ्यायचे आहे। ही प्रक्रिया 31 जानेवारीपर्यंत चालणार आहे। या कर्जमुक्ती योजनेचा लाभापासून जिल्ह्यात एकही पात्र शेतकरी वंचित राहू नये, यासाठी आधार क्रमांक नसलेल्या शेतकरी खातेदारांची माहिती अपडेट केली जात आहे। शेतकऱ्यांनीही 31 जानेवारीपर्यंत आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडून घ्यावा, असे या निमित्ताने मी आवाहन करतो। प्रजासत्ताक दिनाच्या आजच्या मुहूर्तावर राज्यभरात शिवभोजन योजना सुरू होतात। राज्यात पहिल्या टप्प्यात 50 पेक्षा अधिक ठिकाणी शिवभोजन केंद्राचा शुभारंभ आज होतो। गरीब व गरजू व्यक्तींना स्वस्त दरात पदार्थांची गुणवत्ता राखून ताजे भोजन दिले जाणार आहे। शिवभोजन केंद्र चालवण्यासाठी जास्तीत जास्त महिला बचत गटांची निवड करण्यात येत आहे। हे केंद्र चालवणाऱ्या महिलांना व पुरुषांना व्यावसायिक संस्थेद्वारे प्रशिक्षण दिले जाणार आहे। आवश्यक सॉफ्टवेअर सिस्टीमद्वारे सर्व भोजन केंद्राचे संनियंत्रण करण्यात येईल। खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी स्वतंत्र किचन, पदार्थ तयार करताना प्रदूषण होणार नाही याची दक्षता, स्वच्छतेचे निकष, पिण्यासाठी स्वच्छ पाणी, स्वच्छ टेबल खुर्च्यांची व्यवस्था या ठिकाणी असेल। जिल्हा आगामी 5 वर्षात विकसित जिल्ह्याच्या यादीत उल्लेखनीय कामगिरी करेल असा विश्वास मी आपणा सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो। जिल्हा नियोजन समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत सन 2020-21 336.69 कोटी रुपयांच्या प्रारूप आराखडा मंजूर केला। यामध्ये जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारणमधून 242.83 कोटी आणि जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपाययोजनामधून 92.12 कोटी आणि जिल्हा वार्षिक योजना OTSP मधून 1.74 कोटी रुपये अशी वित्तीय तरतूद ठेवण्यात आली आहे। याशिवाय अतिरिक्त 99 कोटी रुपयाची मागणी राज्य शासनाकडे करण्यात येत आहे। जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणला जाईल। हा निधी विहित मुदतीत खर्च करण्यासाठी सर्व यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी सुनियोजन करावे, असे मी या ठिकाणी सूचित करतो। जिल्ह्याला विकासाच्या नवीन पर्वाकडे नेण्यासाठी सर्वांच्या सहकार्याने वाटचाल सुरू आहे। जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासासाठी अधिकाधिक निधी आणण्यासाठी कटिबद्ध असल्याची खात्री यावेळी मी स्वतः देतो आहे। भारतीय सैन्य दलाच्या वतीनं 5 वर्षातून सैन्य दल भरती होत असते।
दीर्घकाळानंतर जिल्ह्यास आणि जिल्ह्यातील युवकांसाठी ही संधी मिळाली आहे. येत्या 4 फेब्रुवारीपासून सलग 10 दिवस ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. दररोज जवळपास 5,000 पेक्षा जास्त उमेदवारांची क्षमता चाचणी घेतली जाईल. या भरती प्रक्रियेतून 50,000 उमेदवारांची क्षमता चाचणी होऊन अंतिमरित्या 1,500 पेक्षा जास्त उमेदवारांना निवडले जाते. जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन देशसेवेसाठी योगदान द्यावे असे मी आव्हान या ठिकाणी करतो. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतून आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 39,573 पहिल्या वेळेस गर्भवती मातांना 1,688 लाख रुपये रक्कम लाभ देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील महिलांसाठी ही योजना एक प्रकारे वरदान ठरली आहे. या योजनेतून पात्र लाभार्थींना 3 टप्प्यात 5,000 रुपयांचा लाभ दिला जातो. जिल्ह्यातील अधिकाधिक गर्भवती माता भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो. इंदू मेली येथील स्मारकामधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची 350 फूट इतकी करण्याचा निर्णय नुकताच मंत्रिमंडळाने बैठकीत घेण्यात आला. यापूर्वी या पुतळ्याची उंची 250 फूट इतकी होती, इतकी निश्चित करण्यात आली होती. या निर्णयामुळे या स्मारकाचा चबुतरा 100 फूट व पुतळा 350 फूट अशी स्मारकाची एकूण उंची जमिनीपासून 450 फूट इतकी होणार आहे. या निर्णयाबद्दल सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा मंत्री म्हणून मी राज्य शासनाचे या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो आहे. सामान्यांना वैद्यकीय उपचारांसाठी सहाय्यभूत ठरणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्यात येत आहे. राज्यात आता प्रत्येक तालुक्यातील 1 रुग्णालय योजनेत सहभागी करून घेण्यात येणार आहे. राज्यभरात सहभागी रुग्णालयांची संख्या दुप्पट करून सुमारे 1,000 रुग्णालयांचा समावेश योजनेत केला जाणार आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंगवर भर देत असताना राज्यातील वंचित व दुर्गम शाळांसाठी व्हर्च्युअल क्लासरूम अत्यंत महत्त्वाचे ठरतील. व्हर्च्युअल क्लासरूममध्ये यंत्रणेमध्ये फक्त शिक्षकच विद्यार्थ्यांना शिकवणार नाहीत तर दोन्ही बाजूंनी संवाद होण्यास मदत होईल. शिक्षण हा राज्य शासनाचा प्राधान्याचा विषय आहे. आपल्या बीड जिल्ह्याचा कृषी सामाजिक शैक्षणिक आरोग्य आर्थिक सांस्कृतिक उद्योग व क्रीडा क्षेत्रात चौफेर विकास होईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून सर्व प्रकारचे सहकार्य केले जाईल अशी ग्वाही मी या प्रसंगी आपणा सर्वांना देतो. देशाची राज्याची तसेच आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करूया. पुनश्च एकदा आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाचा हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर. या ठिकाणी बीड जिल्ह्यातील साक्षाळ पिंपरी येथील एकाच कुटुंबातील श्री मुरलीधर रंगनाथ साठे, श्रीमती राजूबाई रंगनाथ साठे यादव निवृत्ती क्षीरसागर, विठाबाई यादव क्षीरसागर, साळवे छबूबाई सखाराम हे 100% अंध आहेत. त्यामुळे त्यांना जिल्हा समाज कल्याण कार्यालय जिल्हा परिषद बीड या कार्यालयांतर्गत जिल्हा अपंग कल्याण निधीतून प्रत्येकी 1 लाख रुपये अर्थसहाय्य वितरित करण्यात येत आहे. मंत्री महोदयांच्या अगदी काल एका दिवसात घेतलेला हा निर्णय आणि तत्परतेने हा दिला गेलेला लाभ. सन्माननीय मंत्री महोदय श्री धनंजयजी मुंडे साहेब, सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई तथा पालकमंत्री बीड यांच्या शुभ हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात येत आहे. अंध कुटुंबाच्या जीवनात टाकलेला प्रकाश हा या कार्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आमच्या एका दिवसात घेतलेला हा निर्णय आणि त्याची आज अंमलबजावणी होताना दिसते. एकाच घरातील 5 व्यक्ती 100% अंध आहेत आणि त्यांना मदत म्हणून या ठिकाणी रुपये 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य या ठिकाणी सन्माननीय अतिथी यांच्या शुभेच्छा. यातली बातमी नाव काढा टाका कॉपी पेस्ट. मागासारखं मागासारखं
सर्व कुटुंबांना या प्रकारे त्यांच्या ग्रहामध्ये हा एक नवा प्रकार लाईव या ठिकाणी मंत्री महोदयांच्या हस्ते मिळाला. एक दिवसातला हा निर्णय अत्यंत अभिमानास्पद अत्यंत गौरवास्पद आहे आणि त्यामुळे या निर्णयाचा सर्व अगदी रुटलेवला याचा खऱ्या अर्थाने अभिमान बाळगावा असा हा निर्णय एका घरामध्ये हा प्रकार या न्यायमंत्र्याच्या माध्यमातून आम्हाला मिळाला. अत्यंत अभिमान माझ्या आहे गोष्टीत. त्यासाठी सर्व वाशियांना खूप खूप जोरात टाळ्यांना आपण त्यांचा या ठिकाणी